नमस्कार मित्रांनो, मी ashok parkhe आर्ट माय सपोर्ट चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज मी तुम्हाला एक नवीन आयडिया सांगणार आहे। पोर्ट्रेट संदर्भात एक नवीन आयडिया। मला बऱ्याच जणांनी विचारलं का ग्रीड वर्क म्हणजे लाईन पोर्ट्रेट वरती लाईन टाकून त्याचं मेजरमेंट घेऊन कसं काम केलं जातं। तर हे मी आता थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे का मेजरमेंट कसं घ्यायचं। पेंटर जे मोठे मोठे आर्टिस्ट असतात ते मोठे मोठे कामं करत असतात, जेणेकरून आपल्या याच्या पलीकडे जर असलं, नजरेच्या जर पलीकडे जर असलं, म्हणजे थोडक्यात सांगायचं ते 4 साईजच्या पलीकडे जर असलं, मोठे 4 फूट 5 फूट असे मोठे मोठे जर कामं असले, त्याच्यापेक्षाही मोठे जर कामं जर असले तर पोर्ट्रेट करताना बऱ्याचशा चुका होतात। साहजिकच आहे, चुका या प्रत्येकाकडूनच होतात, किती आर्टिस्ट मोठा असला तरी पण त्या चुका वाचवण्यासाठी मेजरमेंट घेतलं पाहिजे। ग्रीड वर्क म्हणतो ना, ती पद्धत। आता आपल्याकडे जर एक सचिन तेंडुलकर जर पोर्ट्रेट काढायचं असलं आणि पोर्ट्रेट काढताना जर त्याचा जर फोटो जर असला मोठा चांगला A4 A3 साईज मध्ये, तर त्याच्यावाले स्केल करून आपण फोटोवरून हे करू शकतो, मेजरमेंट घेऊ शकतो, स्केल करून करू शकतो। पण प्रॉब्लेम असा होतो, आपल्याला मोबाईलवरून फोटो जर बनवायचा आहे, मोबाईलवरून आपल्याला फोटो आपल्याला जर 5x4चा जर बनवायचा, तर मग कसं काय आपण मेजरमेंट करणार, बरोबर आहे का नाही। तर ते मोठं काम असल्यामुळं आणि ते महत्त्वपूर्ण असल्यामुळं ते काम तर ॲक्युरेटच आलं पाहिजे। कधी कधी काय होतं, ते चुका होतात, लक्षात येत नाही। ॲक्युरेट चित्र काढायचं जर असलं तर मग मेजरमेंटसाठी स्केल करून जर करायचं असलंच तर मग मोबाईलवरती मी तुम्हाला सांगणार आहे, मोबाईल जर फोटो आहे ते स्केल करून कसं करता येईल, नाही का, आपल्याला मेजरमेंट करून कसं करता येईल मोबाईलवरती स्केल करून, ते मी थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे। हा एक अँड्रॉइड फोन आहे, याच्यामध्ये एक ॲप आहे ड्रॉइंग ग्रिड्स मेकर ॲप। तर हे मी ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे, त्याच्यामुळे मला काही डाउनलोड करायची गरज नाही। मुळात म्हणजे हे लाईन टाकून किंवा ग्रिड पद्धतीने हे स्केच करणं अयोग्य आहे, कारण का तर यात आपल्याला शिकण्यास एवढं काही मिळत नाही, म्हणजे सराव होत नाही, कॉपीराईट केल्यासारखंच पद्धत होते। त्याच्यामुळे शक्यतो आपण ही पद्धत टाळावी, जेणेकरून खूपच मोठं पेंटिंग असेल, जर खूपच मोठं पेंटिंग जर बनवायचं असेल आपल्या नजरेच्या पलीकडे 4 फूट 5 फूट 4x5 असे मोठे मोठे पेंटिंग जर बनवायचे असेल, तर मोबाईलमधून जर काढायचं असेल तर ही पद्धत सोपी ठरू शकते। त्यासाठी मी तुम्हाला हे पाठवतोय, ही व्हिडिओ बनवतोय। तर एकदा बघा, ह्या ॲपचं नाव आहे ड्रॉइंग ग्रिड मेकर ॲप। तर यामध्ये फोटो ऑप्शनमध्ये जाऊन गॅलरी जाऊन आपल्याला जो पाहिजे तो फोटो निवडायचा आहे। सपोज हा फोटो घेतला तर याच्यावरती लाईनिंग आलेली ग्रिड, तर हा सेव्ह करून घ्यायचा। इथं कॉलम किती आहे, 1 2 3 4 5, तर आपल्याला 5 करायचे, तर त्या हिशोबाने आपण 5 कॉलम इथं 5-5 सेंटीमीटरवर केलेले आहे। इथं 5 असे 5-5 सेंटीमीटर, 5 10 15 20 25 अशा खुणा केलेले आहे। म्हणजे हा कॉलम 5 हा कॉलम 5 अशा पद्धतीने इकडं मोठं रेखाटन करण्यासाठी 5-5 सेंटीमीटरने गृहीत धरलेलं आहे। तर आता हे झालं आडवं। आता उभी साईड किती सेंटीमीटरने ते आपण पाहू। तर आडवे पण 5 सेंटीमीटर भरतात, अशा पद्धतीने आपण ते काय 5 कॉलम भरतात। तर अशा पद्धतीने आपण इकडून 5-5 सेंटीमीटरने 5 10 15 20 25 अशा पद्धतीने कॉलम केले आडवे, आणि उभे 6 12 अशा पद्धतीने 6 आणि आपण कॉलम केले, ते पण 5च भरतात। कारण का तर इथं चौकोन पूर्ण नाही दिसत आहे, इथं आपल्याला आयत दिसतोय, उभा आयत, त्याच्यामुळे इथं वरच्या कॉलमला 6 घेतले आणि खालच्या कॉलमला 5 सेंटीमीटर घेतले, 5 सेंटीमीटर आणि इकडं 6 सेंटीमीटर वरती
खुणा करत गेलेलो आहे. तर आता ह्या जॉईंट करून घ्यायच्या आहे. ह्याच खुणा इकडून पण करून घ्यायच्या आणि ह्याच खुणा तिकडून पण करून घ्यायच्या आणि ते जॉईंट करून घ्यायचे. ओके. अशा पद्धतीने आपण ग्रीड पद्धत आखून घेतलेली आहे. इकडे पण 5 कॉलम आहे, इकडून पण 5 कॉलम आहे, म्हणजे हा उभा आयत तयार झालेला आहे. हे घेतले. आता रेखाटन करूया. या अशा पद्धतीने आपण ग्रीड मेथड यूज कशी करायची हे दाखवलेले आहे. आणि मी या स्केचमध्ये पेंटिंगमध्ये जास्त बारकावे दिलेले नाहीत. आपण याच्यापेक्षाही स्लोमध्ये आणि व्यवस्थित बारकाईने जर केलं तर ॲक्युरेटपणा अजूनच येऊ शकतो. सरळ सोप्या पद्धतीने ग्रीड पद्धत कशी यूज करता येईल हे दाखवण्याचा फक्त प्रयत्न केलेला आहे. ओके. तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.